नमस्कार किसान भाइयों, स्वागत है आपका ट्रैक्टर गुरु यूट्यूब चैनल पे। शुरू करने से पहले ट्रैक्टर से जुड़ी कोई भी जानकारी पाने के लिए हमारे चैनल ट्रैक्टर गुरु को सब्सक्राइब करना ना भूलें। हा एस्कॉर्ट कंपनीचा ट्रॅक्टर आहे फार्माट्रॅक। ठीक आहे, फार्माट्रॅक ट्रॅक्टर 60-55 सिरीजचा ट्रॅक्टर आहे, जो की आपल्याला 55 HP श्रेणीमध्ये मिळतो। यामध्ये जर आपण बघायचं म्हटलं तर याची खासियत अशी आहे की या ट्रॅक्टरला आपण 20 गिअरचं म्हटलं जातं, T20 स्पीड गिअर। याचा फायदा असा होतो तुम्हाला की जेव्हा पण तुम्ही एखाद्या कठीण रानातनं जात राहतात, रफ रोडवरनं जात असतात, तर त्यावेळेस तुम्हाला एक स्प्लिटर गिअर दिला गेलेला आहे। ठीक आहे, की जनरली आपला एक मेन गिअर लिव्हर असतो, त्याचबरोबर एक असतो आपल्याला हाय लो। ह्या ट्रॅक्टरमध्ये आहे तुम्हाला परत अजून एक हाय लो, म्हणजे त्याला म्हणतो आपण स्प्लिटर गिअर। तो स्प्लिटर गिअर जो आहे त्याला जनरल लँग्वेजमध्ये सर्वजण घोडागेंडा पण म्हणतात। हा जो गिअर आहे याचा फायदा असा होतो आपल्याला की जेव्हा पण आपण ट्रॅक्टर एखाद्या कठीण रानातनं किंवा एखाद्या चढावावरनं काढत असतो, तर त्यावेळेस जर आपला ट्रॅक्टर लोमध्ये थर्डमध्ये असला आणि आपल्याला परत जर ट्रॅक्टरची क्षमता कमी पडत असेल, तर अशा वेळेस आपल्याला एक तर ट्रॅक्टर थांबवावा लागतो किंवा दुसऱ्या ट्रॅक्टरने आपल्याला टोईंग करून त्याला काढावं लागतं। मात्र या ट्रॅक्टरमध्ये हा जो तुम्हाला स्प्लिटर गिअर दिला आहे याचा फायदा असा होतो की तुम्हाला अजून परत ट्रॅक्टरची ताकद मिळते, म्हणजे स्पीड कमी होतो आणि टॉर्क वाढतो। तुमचा ट्रॅक्टर उसाच्या फडातून म्हणावा किंवा चढावावरनं म्हणावा किंवा एखाद्या रफ रोडवरनं म्हणावा, कितीही हेवी लोड असला तरी तुमचा ट्रॅक्टर इझिली निघतो। या ट्रॅक्टरची ती एक खास स्पेशालिटी आहे जी की मार्केटमध्ये कुठल्याही ट्रॅक्टरकडे आपल्याकडे अवेलेबल नाही आहे। दुसरी गोष्ट सांगायची म्हटली फार्माट्रॅक सिरीजची या की या ट्रॅक्टरची जी जनरल सर्व्हिस येते, जी आपला प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्समधली शेड्यूलमधली जी सर्व्हिस असते, तर ती 500 तासाला आहे। जर मार्केटमध्ये बाकीचे ट्रॅक्टर बघितलात तर त्यांची सर्व्हिस येते 250 तासाला 300 तासाला सर्व्हिस इंटरवल असतो। मात्र या ट्रॅक्टरचा जो सर्व्हिस इंटरवल आहे तो सर्व्हिस इंटरवल आहे 500 तासाचा। त्यामुळे फायदा असा होत असतो की जो तुमचा खर्च 250 तासाला येणार आहे तो खर्च तुमचा 500 तासाला जातो। म्हणजेच की जर तुम्हाला 3500 रुपये खर्च एका सर्व्हिसला येत असेल, तर या ट्रॅक्टरला तो जो खर्च आहे तर तो तुम्हाला 2 टप्प्यात डिवाइडला जातो, डायरेक्टली तुम्हाला 500 तासाला मिळतो। ही एक खासियत आहे याची। त्याचबरोबर जर स्टेअरिंगच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर याला आपण दिलेली बॅलन्सिंग टाईप पॉवर स्टेअरिंग। बॅलन्सिंग टाईप पॉवर स्टेअरिंग म्हणजे काय की याच्या पॉवर स्टेअरिंगचा सिलेंडर दोघं साईडलाही ओपन होतो, दोघं साईडला ओपन होतो। याचा फायदा असा होतो की जेव्हाही ट्रॅक्टरवर हेवी कंडिशनमध्ये किंवा नांगराच्या सरीमध्ये चाक असेल, तर त्यावेळेसली जो लोड आहे तो इक्वली डिस्ट्रीब्यूट होतो तुमच्या दोघं टायरवर, दोघं सिलेंडरवर, दोघं टायरॉड एंडवरती। त्यामुळे टायरॉड एंड आणि तुमचा जो एंडचे जो थ्रेड वगैरे असतात तर हे तुटायचे चान्सेस खूप कमी राहतात आणि लाईफ वाढते। पुढे जर सांगायचं म्हटलं तर तुम्हाला जे या ट्रॅक्टरचं जे फ्रंट वेट दिलेलं आहे हे खूप जास्त दिलेलं आहे। याच्यामुळे फायदा असा होतो, ही जी कास्टिंग आहे ही पूर्ण कास्टिंग आहे, हेवी कास्टिंग आहे। यामुळे तुमच्या ट्रॅक्टरची फ्रंट लिफ्टिंग जी आहे ही खूप कमी प्रमाणात होते आणि जेव्हाही तुमचा ट्रॅक्टर चढावावरनं किंवा उसाचा ट्रेलर वगैरे घेऊन जात असेल तर लिफ्टिंगचं प्रमाण खूप कमी होतं आणि ट्रॅक्टर तुमचा इझिली ट्रॅक्शन घेऊन पुढे निघत जातो। त्याचबरोबर पुढे जर यायचं म्हटलं तर ह्या श्रेणीमध्ये आपण दिलेला आहे बॉश पंप इनलाईनमधला, जो की बाकीच्या कंपॅरेटिव्हली या श्रेणीमधल्या ट्रॅक्टरमध्ये रोटरी पंप असतो। रोटरी पंपचा फायदा तोटा तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही, कारण की जेव्हाही बॅटरी नसेल तर तो ट्रॅक्टर स्टार्ट होत नाही। त्याचं जनरल सर्व्हिस जर करायची म्हटली पंपची तर तुम्हाला प्रत्येक वेळेस रोटरी पंपचा जो पण डीलर असेल, सर्व्हिस सेंटर असेल तिथं जावं लागेल। मात्र बॉसचं सर्व्हिस सेंटर सगळीकडे अवेलेबल आहे इनलाईन पंपचं, त्यामुळे तुम्हाला नेक्स्ट भविष्यामध्ये सर्व्हिस करण्यासाठी पण इझिली होऊन जातं। त्यानंतर जर सांगायचं म्हटलं तर आपण बॅटरी जी दिलेली आहे तर बॅटरी कुठेही सीटच्या आसपास न देता बॅटरी दिली आपण एका साईडला। याचा फायदा असा होतो की जेव्हाही तुम्हाला असेंब्ली आणि डिसेंबली करायची असेल, बॅटरीचं वॉटर चेक करायचं असेल, ग्रॅव्हिटी चेक करायची असेल किंवा इन केस समजा कालांतराने कधी डिस्चार्ज वगैरे झाली तर तुम्हाला इझिली बॅटरी काढून आणि ठेवता येते चार्जिंग करण्यासाठी। त्याचबरोबर आपण जर मागे यायचं म्हटलं तर टायरच्या बाबतीत जर म्हटलं तर आपल्याकडे जे ऑप्शन अवेलेबल आहे ते 16-9-28 आहे आणि पुढच्या टायरचं जर ऑप्शन जर म्हटलं तर तुम्ही तर पुढच्या टायरला आपण देतो 750-16चे टायर्स। या डिस्कची जर खासियत म्हटली आपण तर याला आपण एक परत सपोर्टिंग डिस्क दिलेली आहे एक्स्ट्रा। कालांतराने काही वर्षांनी, 5 वर्षांनी, 6 वर्षांनी ट्रॅक्टरचे डिस्क जे राहतात तर इथं गाळे पडतात, तर आपण ही सपोर्टिंग डिस्क यासाठी दिली की ते गाळे पडायला नको आणि जेणेकरून आपल्याला जे पण भविष्यात येणारे त्रास आहेत डिस्कच्या बाबतीत, मोठे मोठे गाळे होण्याचे, ते गाळे आपल्याला नंतर भरावं लागते किंवा कालांतराने एखाद्या वेळेस कधी कधी आपल्याला डिस्कसुद्धा चेंज करावं लागते। त्यामुळे आपल्याला या ट्रॅक्टरमध्ये ही जी कवर डिस्क दिलेली आहे तर कवर डिस्कमुळे आपण याची लाईफ वाढलेली आहे। त्यानंतर जर ट्रॅक्टरच्या बॅक साईडला यायचं म्हटलं तर आपण दिलेले LED टाईप इंडिकेटर्स, जे पण मागचे टेल लॅम्प आहेत, जे इंडिकेटर्स आहेत
पार्किंग बल्ब्स आहेत तर ते सगळे LED आहेत. त्याचा फायदा असा होतो की रात्रीच्या वेळीही जरी तुम्ही जेव्हा ट्रॅक्टर चालवत असाल तर कितीही दूर असलं तर त्या व्यक्तीला इझिली समोरून ट्रॅक्टर जातोय, मागच्या बाजूने ट्रॅक्टर जातोय, सगळ्यात इझिली आपल्याला कळून जातं आणि त्यामुळे जे होणारे ॲक्सिडेंटचे चान्सेस राहतात ते खूप कमी होतात. जर आपण या ट्रॅक्टरची अजून एक खासियत बघितली तर याला दिलेलं आपण इपिसायक्लिक गिअरबॉक्स, इपिसायक्लिक रिअर ॲक्सल. इपिसायक्लिक रिअर ॲक्सलचा जो फायदा जो आहे तर यामध्ये जे स्ट्रेट ॲक्सल जे असतात, स्ट्रेट ॲक्सलमध्ये टॉर्शनल स्ट्रेसेसमुळे ते ॲक्सल बेंड होण्याचे चान्सेस जास्त राहतात. ह्या ट्रॅक्टरमध्ये इपिसायक्लिक दिल्यामुळे तुमचं ट्रॅक्शन वाढलेलं आहे आणि त्यामुळे ब्रेकेजचे, बेंड होण्याचे, टॉर्शनल स्ट्रेसेसचे हे जे चान्सेस आहेत ते पूर्णतः कमी झालेले आहेत. त्यामुळे तुमच्या क्राऊन पिनियनवर पण लोड येत नाही आणि पॅरलली जो तुमचा हॉरिझॉन्टल जो शाफ्ट असतो, ॲक्सल असतो, तर त्याच्यावरही लोड येत नाही आणि ट्रॅक्टर तुमचा इझिली कुठल्याही कठीण रानातनं म्हणा तर इझिली आपला ट्रॅक्टर बाहेर निघून जातो. त्याचबरोबर सेन्सिंग जी आहे ती टॉप अँड सेन्सिंग आहे. यामुळे तुम्हाला 3 ऑप्शन दिलेले आहेत की तर 3 ऑप्शनमध्ये जसं कठीण रान असेल, साधं रान असेल आणि एकदम मऊ रान असेल तर तुम्ही ज्या पद्धतीला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही त्याला सेट करू शकतात आणि ट्रॅक्टर चालवू शकतात इझिली. त्यानंतर आपण ट्रान्सपोर्ट सिस्टीम जी दिली आहे, QRC कपलर जे दिलेत, हे 2 कपलर दिलेत, एक इनसाठी एक आउटसाठी. म्हणजे तुम्हाला जर डबल 5 पलटी लावायची म्हटली आणि ती पण हायड्रोलिक पलटी तर तुम्हाला वेगळं सर्किट बसवायची गरज नाही कुठल्याही प्रकारचं. तुम्ही डायरेक्टली सरळ त्याचे दोघं पण आउटपुट आहेत तर तुम्ही सरळ याला लावू शकतात. त्याचबरोबर जर आपला हायड्रोलिक सिस्टीम म्हटली तर हायड्रोलिक सिस्टीममध्ये आपल्यावाले PC लिव्हर, पोझिशन कंट्रोल लिव्हर आणि DC लिव्हर, ड्राफ्ट कंट्रोल लिव्हर आणि त्याचबरोबर आपण त्याला परत एक QRC लिव्हर दिला आहे की तुम्हाला हायड्रोलिक पलटीसाठी प्रत्येक वेळेसली ते मोठे लिव्हर आहे ते ऑपरेट करायची गरज नाही किंवा डम्पिंगसाठी ऑपरेट करायची गरज नाही. तुम्ही सरळ या लिव्हरने, ही डम्पिंग लिव्हरनेही तुम्ही त्याला ऑपरेट करू शकता. पलटी, उलटी, सुलटी जशी आपल्याला गरजेनुसार असेल तशी आपण चेंज करू शकतो. याचा टूल बॉक्स जो आहे तो बॅक साईडला दिलेला आहे, त्यामुळे ड्रायव्हर बसताना उतरताना कुठल्याही प्रकारे कशीही अडचण येत नाही. एकदम वेगळ्या साईडला दिलेलं आहे, त्यामुळे इझिली टूल्स वगैरे, पिना वगैरे आपल्याला काढायचे असल्या तर आपण काढू शकतो. 7 सेगमेंट सॉकेट दिलेलं आहे. ट्रॉलीचे जेव्हा पण आपण बल्ब्स, इंडिकेटर्स वगैरे लावत असतो तर इझिली आपण बॅक साईडने लावू शकतो. त्याचबरोबर रिफ्लेक्टर दिला आहे बॅक साईडला. पुढे जायचं म्हटलं तर या ट्रॅक्टरची सगळ्यात मोठी खासियत म्हणजे आपल्याला दिलेली आहे 5 इयर्स 5000 हवर्सची वॉरंटी. ही वॉरंटी एक्सटेंडेड वॉरंटी नाही, ही वॉरंटी सरळ कंपनीची वॉरंटी आहे 5000 तास. बाकीच्या काही कॉम्पिटिशनमध्ये जर बघितलं तर तुम्ही 2 वर्ष कंपनीची वॉरंटी आणि उरलेली 3 वर्ष एक्सटेंडेड वॉरंटी असते. मात्र आपल्या ट्रॅक्टरची जी वॉरंटी आहे ती पूर्णतः 5 वर्ष 5000 तास याची वॉरंटी आपल्याला कंपनीने एस्कॉर्ट लिमिटेडने दिलेली आहे. त्याचबरोबर जर सांगायचं म्हटलं तर आपल्याला PTO लिव्हरसाठी एक स्पेशल वेगळा हँडल जो दिला आहे तो एकदम या साईडला दिला आहे की कॉम्पॅक्ट जागेत नाही आहे ना. त्यानंतर आपल्याला जर डम्पिंग वगैरे किंवा एखादं इम्प्लिमेंट शेतातनं घेऊन जायचं असेल तर त्यासाठी पण तुम्हाला इथं एक ट्रान्सपोर्ट लॉक दिलं आहे, ते तुम्ही लॉक करू शकतात. आणि जर पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तर याचं जर क्लस्टर मीटर जे आहे तर या क्लस्टर मीटरमध्ये तुम्हाला डिजिटल क्लस्टर मीटर दिले गेलेलं आहे की यामध्ये सगळे जे डिटेल्स आहेत तर त्या पूर्ण ते डिजिटलमध्ये दिसल्या जातात. हे डिजिटल क्लस्टर मीटर आहे. याचा फायदा असा होतो की बाकीचे जे क्लस्टर मीटर याच्या आधी यायचे तर ते एक मेकॅनिकल टाईपचे असायचे. हे डिजिटल क्लस्टर मीटर आहे, म्हणजे कितीही दिवस कितीही काही राहिलं तर तुमचे जे हवर्स आहेत, जे तास आहेत ते तुम्हाला याच्यामध्ये क्लिअरली दिसतील. तुम्ही ट्रॅक्टर घेतल्यापासून तर आतापर्यंतचे डिटेल्स, आपला ट्रॅक्टर किती तास चालला, आतापर्यंत आपली ट्रॅक्टरची सर्व्हिस किती तासाला असते, तर या मेंटेनन्स शेड्यूल वगैरे या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला या गोष्टी सोप्या होतात. त्याचबरोबर तुमचं जे ड्रायव्हर सीट दिलेलं आहे तर ड्रायव्हर सीट ॲडजस्टेबल आहे, खूप कम्फर्ट आहे. जेव्हा पण ट्रॅक्टरवर कस्टमर ड्रायव्हर ऑपरेटर चालवत असतो तर त्याला ट्रॅक्टर चालवण्यासाठी एकदम इझिली कम्फर्ट मिळतो. एकदम हे बघा किती एकदम बसायला एकदम आरामदायक बसलं आणि सस्पेन्शन पण एकदम इझिली ऑपरेट होतं की जेणेकरून जेव्हा पण रफ रोडवर ट्रॅक्टर चालत असेल तर ड्रायव्हर इझिली ट्रॅक्टर हा चालवू शकतो. साईड शिफ्टिंग गिअर जे दिलेले आहेत ते इझिली एकदम कमी जागेत आपल्या कस्टमरला एकदम इझिली, ड्रायव्हरला एकदम इझिली ऑपरेट करता येतील, जेणेकरून तो जेव्हा पण ट्रॅक्टर चालवत असेल, किती वेळ ट्रॅक्टर चालवेल तर त्याला स्ट्रेस येणार नाही. रिअर व्ह्यू मिरर दिलेला आहे, तो पण एकदम ॲडजस्टेड आहे. काही कॉम्पिटिशनमध्ये जर रिअर व्ह्यू मिरर ॲडजस्ट करायचं म्हटलं तर ड्रायव्हरला असा फार असं पुढे जावं लागतं, पुढे जाऊन तो रिअर व्ह्यू मिरर ॲडजस्ट करतो. मात्र याचा तुम्ही सरळ बसून एक त्याला रिअर व्ह्यू मिरर ॲडजस्ट करू शकता आणि मागच्या ज्या पण गोष्टीत त्या बघू शकता. त्याचबरोबर या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला मोबाईल चार्जिंगसाठी पण सॉकेट दिलेलं आहे 12 व्होल्टचं, ठीक आहे, जेणेकरून तुम्ही जेव्हा पण तुमचा मोबाईल वगैरे ऑपरेटरचा मोबाईल असेल तर त्याला चार्जिंग करण्यासाठी दुसरीकडे लावायची आवश्यकता नाही, तुम्ही याला इथंच चार्जिंग करू शकता. हँडब्रेक आहे इथं. त्यानंतर अजून एक सांगायची गोष्ट की तुम्हाला ज्या पण गिअरमध्ये ट्रॅक्टर चालवायचं आहे, ज्या पण इम्प्लिमेंटवर ट्रॅक्टर चालवायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला वेगळं कुठे जाण्याची गरज नाही किंवा वेगळं कोणाला फोन करून विचारण्याची गरज नाही. याच्यासाठी सरळ पूर्ण टॉर्क चार्ट जो आहे, याचा स्पीड चार्ट जो आहे तर स्पीड चार्ट ट्रॅक्टरवरतीच दिलेला आहे. हे बघा तुम्ही बघू शकता इथं स्पीड चार्ट, हा स्पीड चार्ट पूर्णतः ट्रॅक्टरवरती दिलेला आहे. तुम्हाला यामध्ये गिअर सिलेक्शन, कुठल्या गिअरमध्ये ट्रॅक्टर केव्हा चालवायचा, जर तुमचा रेपर असेल, रोटावेटर असेल, MB प्लॉ असेल, हॉलेज असेल
तर त्या कंडिशनला तुम्ही कुठला गिअर सिलेक्ट करायचा आहे, स्प्लिटर गिअरचा कुठला गिअर असायला पाहिजे, लो हायचा कुठला गिअर असला पाहिजे आणि मेन लिव्हरचा कोणता गिअर असला पाहिजे. तर या सर्व गोष्टी तुम्हाला याच्यावर मेन्शन केल्यात. म्हणजे एखाद्या वेळेस आपल्याला गिअर सिलेक्शन जर माहिती नसेल तर त्यावेळेस आपण सरळ हा चार्ट बघूनही आपण ट्रॅक्टर व्यवस्थित प्रकारे चालवू शकतो. याच्यात रेटेड RPM दिलेलं आहे. या ट्रॅक्टरचं रेटेड RPM आहे 1860 आणि याची जर इंजिन CC जर म्हटली तर ती आहे 3680 CC आहे. तर असा हा ट्रॅक्टर आहे फार्माट्रॅक 6055. याला फार्माट्रॅक 6055ला आम्ही थोडक्यात बॉस पण म्हणतो, ट्रॅक्टरचा राजा. ठीक आहे, कारण जर तुम्ही नाव बघितलं 6055 तर ते थोडक्यात आपल्याला बॉससारखं दिसतं. तर खरंच नक्कीच हा ट्रॅक्टर जो फार्माट्रॅक T20 आहे 6055 हा खरंच ट्रॅक्टरचा राजा आहे. इस ट्रैक्टर की कीमत जानने के लिए नीचे दिए गए डिस्क्रिप्शन बॉक्स में ऑन रोड प्राइस नाम से एक लिंक दिया गया, उस पर क्लिक कीजिए और आसानी से इस ट्रैक्टर का प्राइस जानिए.